उद्या आपल्याला नांदगावला जायचंय, आगमन सोहळा गणपती बाप्पाचा। नांदगावला आम्हाला 12 वाजता इथून निघावं लागेल। ललितने जास्त काम केलं म्हणून त्याला जोरात भूक लागली होती, म्हणून तो आता चिल्ली वाकाडतोय। नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन प्रत्येक ब्लॉग मध्ये। तर आज आपला बँकच्या गाडीचा थोडाफार सेटअप राहिला आहे, तो आपल्याला जॉईन करायचा आहे। बँकच्या गाडीवर काही मटेरियल आपल्या शेड मध्ये पडलं होतं, तेच मटेरियल आता घेऊन आता बँकच्या गाडीकडे सेटअप लावायचा आपल्याला। थोडाफार राहिलेला लाइटिंगचा ब्लेंडर्स आहेत आपले, ते चौकोनी फ्रेम येते ना मागची, तिथे ब्लेंडर अटकवायचे आणि थोडं एम्प्लिफायर, 1-2 एम्प्लिफायर ठेवायचे आपल्याला। आणि साऊंड पण चेक होणार आहे आज। साऊंड चेकचा मी तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे आज। कंटिन्यू करा तुम्ही ब्लॉग मध्ये। आजचा ब्लॉग पण एकदम भारी होणार आहे। आज साऊंड चेक करू आपण संपूर्ण, म्हणजे साऊंड चेक करायला आपला संध्याकाळ होईल, म्हणजे 4-5 वाजून जातील साऊंड चेक करायला। तर आपण आता जाऊया। मी आता घरात आहे माझ्या, आता मी जेवण वगैरे करतो। आता वाजताय 11:30 वाजताय। आपण आता जाऊया। बाकी सगळे गेले तिकडे बँकच्या गाडीकडे, मी एकटा बाकी, म्हणजे मी आवरून दिलं ते सगळं शेडचं मटेरियल काढून दिलं पहिले बाहेर, त्यांना तिकडे पोहोचून दिलं। मग मी आता इथे जेवायला आलोय, घरी जेवण करून जाईल आपण बँकच्या गाडीकडे जाऊ। तर अजून तुम्ही चॅनलला नवीन असणार तर नक्की सबस्क्राईब करा, ज्यांनी केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा मित्रांनो। अजून पुढे खूप भारी भारी ब्लॉग येणार आहे। 19 तारखेला नांदगावला ऑर्डर आहे मित्रांनो। स्टेशन नांदगाव माहिती आहे ना, तिथं नांदगावला ऑर्डर आहे आपल्याला 19 तारखेला आगमन सोहळा। तर आपण 19 तिकडे जाऊया। तो पण ब्लॉग एकदम भारी होणार आहे, तो पण ब्लॉग येईल तुम्हाला। आता संपूर्ण कंटिन्यू ब्लॉग येतील, काही टेन्शन घ्यायचं काम नाही। तर ठीक आहे, आता मी जेवण करतो आणि डायरेक्ट बँकच्या गाडीकडे जाऊ आपण, आणि तुम्ही शेवटपर्यंत ब्लॉग बघत जा। हा पण ब्लॉग एकदम भारी होणार। तर जेवण करून निघालोय मी आपल्या गाडीकडे, बाईक घेऊन चाललोय। ती बघा आपली शार्पिनची गाडी पण इथे लावली, आणि i20 पण इथे लावली। आता आपण बाईक घेऊन जाणार आहे, लगेच 5 मिनिटात जाईल मी तिथे, 5 मिनिटं लागतील पोहोचायला। तर जाऊ आपण आता बँकच्या गाडीकडे। तर आपण बँकच्या गाडी जवळ येऊन लागलोय मित्रांनो। फिटिंगचं काम चालू आहे। काही 2-3 एम्प्लिफायर अजून ठेवायचे होते, आणि काही हाईटचं काम बाकी आपलं, ते आता फिटिंग करतोय आपण। आणि संध्याकाळी 4 किंवा 5 वाजेपर्यंत आपला साऊंड चेक होऊन जाईल। तर अजून किरकोळ काम आहे आपलं। बघू शकता तुम्ही खाली किती पसारा पडलाय, बघू शकता तुम्ही खाली किती बॉक्स पडले, आणि भाऊ करताय फिटिंग। आणि आपल्याला इथं आपली चौरस आहे ना, फ्रेम आहे ना, तिथं आपल्याला ब्लेंडर फिट करायचे, ते पण करून सगळं सेटअप करून तुम्हाला दाखवेल मी संध्याकाळपर्यंत। आपलं काम होऊन जाईल संध्याकाळपर्यंत। तोपर्यंत तुम्ही कंटिन्यू करा, शेवटपर्यंत ब्लॉग बघा, आणि सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करा मित्रांनो। सगळे बघा मोटरसायकल पण किती आलेले आहे, पुढे सगळे बँकच्या गाडीमध्ये काम करताय। आता मला पण जावं लागेल, काम करतो मी, लगेच नंतर भेटतो तुम्हाला। दादू झालं? हो, थोडं बाकी नवीनचं। तरी बघा मित्रांनो, आपण कीबोर्डचं स्टँड आणलंय, कीबोर्डचं स्टँड। हे बघा 2 ऑर्गन मावू शकते याच्यावर, एक वरती आणि एक इथं खाली। आयडब्ल्यू पण टाकायचं आपल्याला मध्ये लिक्विड। आणि हॉटेल साई प्रसाद कर्नाटक डाबा, त्याच्या समोर आपली गाडी उभी आहे। ऑर्गन आणि पॅड आणले गेले बघा, बाकी मेंबर इथं बसले। रवी मास्टर आणि बॉबी मास्टर इथं बसले। त्यांनी ऑर्डर दिली वाटतं भाजीची, ऑर्डर दिली भाजीची, जेवणाची ऑर्डर दिली होती म्हणून वाट बघताय त्या ऑर्डर बनते भाजी। रोल बघून आलेला आहे। तर इथं काम करता करता सगळ्यांना भूक लागून गेली होती, म्हणून सगळे आता जेवण नाश्ता करताय, बघू शकता तुम्ही। ललितने जास्त काम केलं म्हणून त्याला जोरात भूक लागली होती, म्हणून तो आता चिल्ली वाकाडतोय। आम्ही पण ऑर्डर दिली, आता येईल आम्हाला, आम्ही पण खाऊ आणि लगेच कामाला लागू। तर आमचा सगळ्यांचा नाश्ता पाणी झालाय, आणि आता फक्त आवाज काढण्याची तयारी आहे। आता लगेच आपण साऊंड चेक करू थोड्याच वेळात। तर आता भावंती पण कुठेतरी गेलेत, घराकडे गेलेत, ते येत आहेत, ते त्यांचीच वाट बघतोय। आणि सगळे पोरं वाट बघतायत आवाज केव्हा काढायचा आहे, त्यांना पण बाहेर गाव जायचं आहे, जायकड्याचे ते
आणि पाऊस बरं नाही, आज पाऊस पडत नाही, तर उद्या पण वाजायच्या वेळेस पाऊस नको पडायला, नाही तर पुरं बेकार काम होऊन जातं ते चिखलाचं. पूर्ण गाडी भरून जाईल आपली, फाळके वगैरे सगळे जे चढतात ना तेव्हा चिखलाचे पाय घेऊन चढले का मग सगळी गाडी खराब होऊन जाते. मग ठीक आहे, आपण आता वाट बघतो भावांची, ते आले का लगेच आपण साऊंड चेक करू. तर मित्रांनो, ही नळी आणली आपण, ते ॲडब्ल्यूचं लिक्विड टाकण्यासाठी. आपल्याला कापायची, एक बादलीमध्ये जाईल आणि एक टाकीमध्ये जाईल. कापून घेऊ आपण ती. टेस्ट कराल ते. ही टाकी ती ॲडब्ल्यूची लिक्विडची. ते लॉक करावं लागेल. गेला आजा. अरे आजूबाजूला कथा $15,000 $16,000 $16,000 बहुत मेहनत लग रही है. और हंसी आ रही है. अरे जास्त मजार काढायला ना. शक्तिमान. घाण सगळी साईड लागल बघा ती. अरे पकड घेतो बुजवर ना पकड. ओढतोय का? बोला बरं. अरे तू सेंटर मध्ये काय नाही आवाज. चालू करू. आवाज नाही का चांगला आवाज पाहिजे.
तर मित्रांनो 9 वाजत आले तरी अजून काम चालूच आहे. आता लाइटिंगची वायरिंग करताय, लाइटिंगची फिटिंग करताय भाऊ. मी पण केली, आता तुम्हाला सांगून देऊ म्हटलं. आणि बघू शकता तुम्ही आता इथं कॅबिन वरती बघू शकता मायकल जॅक्सन. इथे पण लाईट टाकलेला आहे आपण. मायकल जॅक्सन असं रात्रीचं लावलं का, लाइटिंग लावली का तेव्हा चमकतो. बघू शकता तुम्ही समोर. तर अजून आम्हाला 1 तास तर कसा पण लागणार आहे. पसारा पडलाय तो सगळा आवरावा लागेल. बघा संपूर्ण पसारा इथं पडलेला आहे. सगळं आम्ही आवरून मगच सगळं काम होणार आहे. आणि उद्या आपल्याला नांदगावला जायचं आहे, आगमन सोहळा गणपती बाप्पाचा. नांदगावला आम्हाला 12 वाजता इथून निघावं लागेल. 12 वाजता निघू तेव्हा आम्ही तिथं 3 किंवा 4 वाजेपर्यंत पोहोचणार आहे. आता बघू शकता तुम्ही सगळे मेंबर गायब होऊन गेले. आपले ड्रायव्हर भाऊ आहेत, दादू आहे, भाऊ आहे आणि मी आहे. तर ठीक आहे, आता झालंच आहे असं काम समजायचं आता. तर उद्या आता तयारी करावं लागेल परफेक्ट. आता तुम्हाला उद्याचा ब्लॉग एकदम भारी होणार आहे नांदगावचा. तर ठीक आहे, आपण आता भेटू आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. मी पण खूप थकलोय काम करून करून. बघू तुम्हाला माहिती आहे सकाळी आलो आम्ही 11:30 वाजता आलो. आता 9 वाजत आले. अजून 1 तास लागेल. 10 वाजेपर्यंत आम्ही काम करू आणि घरी जाऊ, जेवण वगैरे करू. आणि उद्या लगेच ऑर्डरला आहे. ऑर्डर वाजून लगेच तिकडनं 2-3 वाजून जातील आम्हाला यायला रात्रीचे. नंतर मग काय 2 दिवस गॅप आहे. डायरेक्ट निजामपूरला आहे 5वा दिवस. निजामपूरचा इथं म्हणून गाव आहे, तिथं आपल्याला 5वा दिवस आहे. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर मित्रांनो सबस्क्राईब करा, लाईक करा चॅनलला. ठीक आहे, गुड बाय.